एक दुखद बातमी आहे. सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई यांनी आत्महत्या केलेली आहे. एनडी स्टुडिओमध्ये गळफास घेऊन त्यांनी आपलं जीवन संपवलेलं आहे. आणि नितीन देसाई यांच्या आत्महत्येनं हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीला एक मोठी हानी झालेली आहे. अभिनेते जितेंद्र जोशी सध्या आपल्यासोबत आहेत. जितू, एक अत्यंत दुःखद बातमी आपल्या सगळ्यांसाठीच. होय, एक तर इतका मोठा विजनरी माणूस आणि मी, मला भाग्य लाभलं त्यांच्याबरोबर काम करण्याचं, सहवास लाभला त्यांचा. त्या माणसाचं जे विजन होतं, ज्या पद्धतीनं आधुनिक विश्वकर्मा त्यांना म्हटलं गेलंय, मला समजत नाही. मला तुमच्याकडून फोन आला, मी हलवून गेलो. ही कधी न भरून निघणारी हानी आहे. एकतर काम करताना काही हातचं न राखता काम करणारी व्यक्ती होती. मराठीमध्ये, हिंदीमध्ये फक्त नाही तर मी म्हणतो जागतिक स्तरावर म्हणजे कला दिग्दर्शन काय असतं हे आमच्यासारख्या नवख्या माणसांना, जेव्हा चित्रपटसृष्टीत मी आलो देखील नव्हतो तेव्हा, कला दिग्दर्शक आणि कला दिग्दर्शन म्हणजे काय हे त्यांच्या कामाकडे बघून जाणवू लागलं होतं. त्यानंतर त्यांच्या सहवासात आल्यानंतर एकतर शून्यापासून सुरुवात करून इंडी स्टुडिओ सारखा स्टुडिओ उभारणं, इतके सिनेमे आहेत त्यांच्या नावावर, इतकं म्हणजे काय सांगावं. म्हणजे हे मला समजत नाही की, आणि एक खमका माणूस होता, म्हणजे दमदार माणूस होता. आणि त्यांना असं का करावं असं वाटलं असेल, त्यांना का बरं, म्हणजे मेंटल हेल्थ ही किती महत्वाची गोष्ट आहे हे या निमित्ताने परत एकदा जाणवतं. हो. आणि कशामुळे हे घडलं असेल, मला काय, मी खरं सांगू का, मला नाही समजत आता काय बोलावं. कारण कितीतरी गोष्टी, कितीतरी आठवणी आता डोळ्यांपुढून जात आहेत. कितीतरी कामं जी आम्ही एकत्र जे काही केलं, जिथे उठलो बसलो बोललो चर्चा केल्या, खूप मोठा विजनरी माणूस होता. म्हणजे या माणसाच्या जाण्याने खूप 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 मोठं नुकसान झालं मला, त्यांच्या कुटुंबियांविषयी. म्हणजे आणि त्यांचे कुटुंबीय म्हणजे फक्त रक्ताची नाती नाही, त्या माणसाने खूप माणसं जोडली होती हो. आणि ज्या पद्धतीचं काम नितीनदादा करायचे, त्या कामामध्ये त्यांनी इतकी माणसं स्वतःच्या हाताखाली तयार केली, म्हणजे पुढे जाऊन स्वतः कला दिग्दर्शक ती माणसं झाली आणि नाव कमवलं. तो माणूस साधा माणूस नव्हता, त्या माणसाने खूप गोष्टी घडवल्या. आणि फक्त सिनेमा आणि याच्या पुरतं नसतो मर्यादित माणसाचं आयुष्य, त्याच्या पलीकडे जाऊन इतक्या माणसांना घडवणं, इतक्या माणसांच्या सोबत राहणं, ग्रुप देणं माणसांना हे फारच जिवारी लागणारी गोष्ट झाली. आणि हे नाही भरून निघू शकत परत. आय डोंट नो, खरं नेमके शब्द जितू तुम्हाला नेमके सुचत नाहीयेत. आणि सगळ्यांचीच अवस्था अशी आहे की काय बोलावं या बातमीवरती. तरीही तुम्ही आपल्या भावना व्यक्त केल्यात, त्याबद्दल आपले आभार. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.